संपूर्ण गौतम बुद्ध वंदना भाग 11वा। जय मंगल अट्टगाथा पालीमध्ये। जय मंगल अट्टगाथा बुद्ध शक्ती गाथा। बाऊ समभिनिमित्त साउधन्तं गिरिमेखलं उदित घोरससेणमारं दानादिधम्म विधिना जित्वा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जय मंगलानि। मारातिरेकमभियुज्येत सब्बरति घोरं पणालवक्कमखमाथथयखं खन्ति सुधन्तविधिना जित्वा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जय मंगलानि। नालागिरि गजवरंगतिमत्तभूतं दावाग्गीचकमसणीव सुदारुणन्तं मेत्तम्बुसेकविधिना जित्वा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जय मंगलानि। उक्खितखड्गमतिहतं सुदारुणन्तं धावन्ति योजनापथंगुलीमालवन्तं इति विसङ्गखतमनो जित्वा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जय मंगलानि। कत्वान कट्टमुदरं इव गभीनिया चिंचाय दुष्टवचनं जनकाय मज्जे संतेन सोमविधिना जित्वा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जय मंगलानि। सच्चं विहाय मति सच्चकवादकेतुं वादाभिरोपितमणङ्गति अन्धभूतं पय्यापदीपजलितो जित्वा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जय मंगलानि। नन्दोपनन्दभुजंग विउद्धं महिन्दी पुत्तेन थेरभुजगेन दमापयन्तो इदुपदेशविधिना जित्वा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जय मंगलानि। दुःखः दिट्ठिभुजगेन सुदुष्टहत्थं ब्रह्मा विशुद्धि ज्योतिमिदीपकाभिधारणं याणागदेन विधिना जित्वा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जय मंगलानि। एतापि बुद्ध जय मंगलट्टगाथा यो वाचको दिन्दिने सरते मतन्दी हित्वाननेक विविधानि सुपद्धवाणी
मोखं सुखं अधिगमेय नरसोपयो साधु साधु साधु। जयमंगल अष्टगाथा मराठीमध्ये। तथागतांनी दानादी धम्मबलाने तपस्या भंग करणाऱ्या मारास जिंकले। तथागतांनी सहनशीलतेच्या शक्तीने तपस्येत विघ्न आणणाऱ्या आलवक नामक यक्षाला दुष्ट राक्षसाला पराजित केले। तथागतांनी मैत्रीरूपी शीतल जलाच्या शक्तीने उन्मत्त नालगिरी हत्तीला शांत केले। तथागतांनी रिद्धिशक्तीच्या बलाने डाकू अंगुलीमालाला शांत केले। तथागतांनी शांती आणि सौम्य बलाने दुष्ट चिंचा नामक स्त्रीला शांत केले। तथागतांनी प्रज्ञादीपशक्तीने असत्यवादी अहंकारी सच्चक नामक परिवर्जकाला शांत केले। तथागतांनी रिद्धिशक्ती व उपदेशाने नंदोपनंद भुजंगाला आपल्या महामौगलायन शिष्याकडून शांत केले। तथागतांनी मिथ्यादृष्टीवान बक नामक ब्रह्मज्ञान्याला शांत केले। ही बुद्ध शक्ती आहे। ही बुद्ध शक्ती जयमंगल अष्टगाथामध्ये समाविष्ट आहे। बुद्ध शक्तीचे स्मरण केल्यामुळे जयमंगल अष्टगाथा दक्षतापूर्वक घेतल्यामुळे नाना प्रकारच्या उपद्रवापासून मुक्ती मिळते। मनुष्य सुखी होतो। मानसास महासुख प्राप्त होते। साधु साधु साधु।